द न्यू इयर ऑफ ग्रीन मोबिलिटी या नवपर्वाच्या पुणे AFC म्हणजेच अल्टरनेट फ्युअल कॉन्क्लेव्ह 2022मध्ये उपस्थित मान्यवरांचं मनपूर्वक स्वागत करतो. वेलकम रिस्पेक्टेड ऑल. पुन्हा एकदा जोरदार टाळ्या आपल्या सगळ्यांकडून अपेक्षित आहेत. धन्यवाद. या कॉन्क्लेव्हमध्ये महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री ऑनरेबल चीफ मिनिस्टर ऑफ महाराष्ट्र माननीय नामदार श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे, सन्माननीय उपमुख्यमंत्री ऑनरेबल डेप्युटी चीफ मिनिस्टर ऑफ महाराष्ट्र माननीय नामदार अजितदादा पवार, सन्माननीय उद्योग मंत्री माननीय नामदार श्री सुभाष देसाई साहेब, सन्माननीय ऊर्जा मंत्री माननीय नामदार श्री नितीन राऊत साहेब, सन्माननीय पर्यटन पर्यावरण राजशिष्टाचार मंत्री माननीय नामदार श्री आदित्य ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे सन्माननीय राज्यमंत्री आदितीजी तटकरे मॅडम, हे सगळे मान्यवर या कॉन्क्लेव्हमध्ये सहभागी होणार आहेत. त्यात सन्माननीय देसाई साहेब माननीय राऊत साहेब आणि आदित्यजी हे इथे व्यासपीठावरती उपस्थित आहेत. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजे. या कॉन्क्लेव्हला महाराष्ट्र राज्य शासन, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ, मॅग्नेटिक महाराष्ट्र, मराठा चेंबर ऑफ कॉमर्स इंडस्ट्रीज अँड ॲग्रिकल्चर यांचं विशेष सहकार्य लाभलं आहे. तेव्हा एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी सुद्धा. आणि आता प्रत्यक्ष या कॉन्क्लेव्हला आपण सुरू करूया. आय वुड लाईक टू रिक्वेस्ट डॉक्टर P. Anbalagan सर, ऑनरेबल CEO, टू ॲड्रेस द कॉन्क्लेव्ह प्लीज. नमस्कार, सुस्वागतम. सर्वांना नूतन वर्षाच्या गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. पुणे AFC 2022 या कार्यक्रमाला आवर्जून उपस्थित राहिलेले आमचे माननीय मुख्यमंत्री सन्माननीय श्री उद्धव ठाकरे साहेब आणि सन्माननीय उपमुख्यमंत्री श्री अजित पवार साहेब, सन्माननीय वाइस चेयरमन नीति आयोग डॉक्टर राजीव कुमार जी, सन्माननीय मंत्री महोदय उद्योग आणि मराठी भाषा श्री सुभाष देसाई साहेब, सन्माननीय नितीन राऊत साहेब आणि पर्यावरण मंत्री सन्माननीय आदित्य ठाकरे साहेब आणि ऑनलाईनमध्ये जॉईन झालेले आमच्या मॅडम आदिती तटकरे मॅम, मिस्टर सुधीर मेहता, CGs, सर्व बंधू आणि बहिणींनो, गुड मॉर्निंग अँड वॉर्म वेलकम. द वर्ल्ड हॅज tremendous challenge ahead. We all know that's climate change. And exhaust from vehicle is one of the largest contributor. If you see any cities, typically million plus cities, 70% of the, I would say the apportionment study shows 70% of the pollution contribution is from vehicular exhaust. So it's a need and it's a time we should try to change. So let me begin by saying that the Pune AFC has given us the platform to undertake key steps towards our sustainability transition and fulfill our commitment towards clean and green future. The event has marked beginning of sustained efforts towards adoption of alternative fuels and clean mobility. या विषयावरती सर्वांना माहिती आहे की मिलियन प्लस सिटीमध्ये हा प्रदूषणाचा मुद्दा फार मोठा आहे. गेल्या 7 ते 8 वर्षामध्ये सुप्रीम कोर्ट, ग्रीन ट्रिब्युनल असं बरेच पाऊल उचलला घेते आणि इनलँड सिटीजमध्ये wherever there is no natural dispersal, particularly the cities which are not in the coast, the pollution particularly from vehicle emissions are going to be a great danger. Maharashtra is one of the first state to implement the great, I would say, a very, very phenomenal EV policy, thanks to our Honorable Chief Minister and also our Honorable Minister for Environment. The new EV policy not only incentivizes the customers who are going to buy the vehicles, but also incentivizes the, I would say, the production units and also the charging infra. And I'm glad that soon we'll have the Prosperity Corridor, which is going to connect Nagpur with Mumbai, and also the express highway from Mumbai to Pune also will have a fully developed EV infrastructure. The state has also seen one of the highest numbers of EV registrations, with nearly 1/3 of all electrical four-wheelers sold in the country are being registered in Maharashtra. So that itself shows we have a tremendous potential to grow. And Pune has developed as an automobile hub, and of course the state is a leader. We can look at the numbers, more than 25% of the output is from our state. Even at auto component, more than close to 1/4 of the auto component export is from our state. We have like 4 regions like Pune, Nasik, Aurangabad and also Nagpur are developing as an auto hub. And during the past days, we have witnessed, I would say, coming together of entrepreneurs, startups, academia, and of course, all the entire civil society towards clean, green, and sustainable mobility. And we have witnessed
a launch of 7 new electric vehicles on the first day of the event, which was inaugurated by Honorable Minister for Environment. And Honorable Minister Transport has also flagged off the largest EV rally, which has happened yesterday, where more than 400 vehicles took part. Today's conference will see the participation of who is who of the EV industry and beyond EV, I would say, like alternate fuel, trade association, foreign diplomats, government representatives and media to discuss roadmap for creating a sustainable clean energy ecosystem in the state of Maharashtra. This will surely serve as a platform to build synergies and help government implement record policies for the adoption of the clean, green and sustainable source of energy. Once again, I welcome you all and urge you to participate in this conclave and contribute to building a sustainable future. Jai Hind, Jai Maharashtra. Dhanyawad sahib, thank you so much. Now, I would like to request Honorable Minister for State, सन्माननीय राज्यमंत्री आदिती जी तटकरे मॅडम यांना विनंती करतो ते आपल्याला संबोधित करतील. नमस्कार, गुड आफ्टरनून एव्हरीवन. व्यासपीठावर उपस्थित असणारे आणि ऑनलाईन द्वारा या ठिकाणी आपल्या सर्वांना संबोधित करायला उपस्थित असणारे राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय उद्धवजी ठाकरे साहेब, उपस्थित माननीय उपमुख्यमंत्री अजित दादा, नीति आयोग के वाइस चेयरमैन डॉक्टर राजीव कुमार जी, आदरणीय सुभाष देसाई साहेब, आदरणीय आदित्य जी, आदरणीय नितीन राऊत साहेब, ज्यांनी नुकतंच कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं ते अनबलगन जी. It is indeed heartwarming to see such an enthusiastic flow of stakeholders from industry or academics, entrepreneurs and government stakeholders coming together for this very important subject. And I'm sure we've witnessed an energetic start to this green mobility campaign from the last 2 days. And there has been tremendous response to this exhibition where future of mobility and alternate fuel technologies have been showcased. The rally on the second day has captured the imagination of green mobility enthusiasts across the country, and I'm sure such an sustained efforts will surely increase the adoption of clean and sustainable mobility in our state as well as country furthermore. I congratulate the MIDC and the industry department here because they've come up with, we recently took a very important step towards EV policy by including this sector in the priority for allotment of land in MIDC areas. I'm sure it would furthermore emphasize on our intention towards this cause. The rally has also helped to showcase that the adoption of EVs has started to pick up pace with so many enthusiastic participants showcasing their vehicles. The conference over 2 days will be a melting pot of ideas where I'm sure the coming together of stakeholders will generate solutions to the roadblocks that exist today in a full-scale adoption of EVs and other aspects connected to it. Maharashtra has seen multifold growth in the sales of EVs in the last 1 year, and I'm sure the Environment Department has been working extensively towards it along with the Industry Department. And to be very honest, Maharashtra, we all know, has been blessed with fantastic geographical beauty. And I'm sure if we emphasize more on this aspect of ours and the EV policy, we have beaches of Konkan, we have Western Ghats, we have jungles in Vidarbha, and the entire beauty is so spectacle and breathtaking that the adoption of EVs is only going to help us to sustain our natural beauty and emphasize more and more on our natural aspects. I'm sure it will help in reducing the pollution furthermore. All the stakeholders at one location discussing about the future green mobility and discussing the various ideas on how we can take it ahead is only going to help this cause furthermore. I especially thank Honorable Minister Subhash Desai sir, Honorable Minister Aditya ji, who has been working on ground level for making sure that this cause has been being carried forward in a very energetic manner.
all these efforts of ours are only going to help us create a sustainable future. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you so much, madam. धन्यवाद, खूप खूप आभार. And now here I would like to request Honorable Minister for Tourism, Environment of Maharashtra, सन्माननीय आदित्यजी ठाकरे साहेब. धन्यवाद. ह्या कॉन्फरन्ससाठी उपस्थित असलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब, उपमुख्यमंत्री अजित पवार साहेब, मंचावर उपस्थित असलेले सुभाष देसाई साहेब, नितीन राऊत साहेब, माझे सहकारी मंत्री अदिती, अनबलगनजी, सुधीर मेहताजी, MCCIAचे सगळेच ऑफिस बेरर्स, मेंबर्स आणि ह्या पूर्ण ग्रीन मोबिलिटीच्या क्रांतीचे सगळे स्टेक होल्डर्स, मी आपलं आज पुण्यात आणि महाराष्ट्रात सहर्ष स्वागत करत आहे. मला आनंद होत आहे या गोष्टीचा की जे आपलं पुणे नेहमीच महाराष्ट्रामध्ये असेल, देशामध्ये असेल, ऑटोमोटिव्ह इंडस्ट्रीमध्ये अग्रेसर राहिलेलं आहे, नंबर 1 राहिलेलं आहे. त्यातच आपण एक अजून पाऊल पुढे टाकत आहोत, ते म्हणजे ऑल्टरनेटिव्ह फ्यूल कॉन्क्लेव्ह हे आज इथे घेत आहोत. कारण आपल्याला देखील पुणे आणि देशात, आपल्या साऊथ ईस्ट एशियामध्ये आणि जगामध्ये ह्या ई मोबिलिटीमध्ये असेल, हायड्रोजनमध्ये असेल, ऑल्टरनेटिव्ह फ्यूलमध्ये असेल, लीड घेण्यासाठी सगळे प्रयत्न जे करायचे आहेत ते प्रयत्न आपण आजपासून करत आहोत. ह्याचसाठी मी आपल्या सर्वांचं पुण्यात स्वागत करत आहे. खरं तर गेल्या वर्षी आपली EV पॉलिसी 2021 आल्यानंतर आपण बघितलं असेल की EVचा जो काही अपटेक आहे महाराष्ट्रामध्ये, कन्झम्पशन पॅटर्न आहे, हे खूप वाढलेलं आहे. जे आधी साधारण 2-3 हजार EVs विकल्या जायच्या, ते मला वाटतं 21 ते 22मध्ये 22,000हून जास्ती EV व्हेकल्स ह्या विकल्या गेल्या. हे कॉन्क्लेव्ह करत असताना देखील वेगळे आकडे मी बघत होतो. कधी कुठच्या न्यूजपेपरनी लिहिलं 157% राईज. परवाकडे जे आकडे मी बघितले, ऑलमोस्ट 496% राईज हे EV अपटेकमध्ये झालं आणि ते फक्त आणि फक्त आपल्या महाराष्ट्रात झालं आहे. ह्याचा आपल्याला अभिमान असायला पाहिजे. 4 व्हेकल्समध्ये जर बघितलं, टू व्हीलर्समध्ये बघितलं आणि 4 व्हीलर व्हेकल्समध्ये बघितलं, तर देशातले सगळे जे काही आकडे आहेत त्याच्यात महाराष्ट्र हे नंबर 1 स्टेट आहे. कारण 2 व्हीलर्स आणि 4 व्हीलर्स आर इन मोस्ट डिमांड इन महाराष्ट्र फॉर ई मोबिलिटी सेक्टर. 3 व्हीलर्स ऑफकोर्स आपल्याकडे CNG असल्यामुळे आणि पेट्रोल डिझेल नसल्यामुळे किंवा मॅन्युअल नसल्यामुळे तेवढं रॅपिडली झालं नाही. पण मला ही खात्री आता पटलेली आहे की जेवढ्याही रिक्षा युनियनशी मी बोलत आहे, जेवढ्या काही वेगळ्या शहरांशी बोलत आहे, म्युन्सिपल कमिशनरशी मी बोलत आहे, संवाद साधत आहे, तिथे देखील थोडीफार इच्छा हीच आहे की एखादी स्कीम वर्कआउट करून, त्याच्यावर काम करून, जे आपल्या आता रिक्षाज आहेत ते आपण रिप्लेस कशा करायचं ई रिक्षाजनी, ह्याच्यावर आता काम खूप मोठ्या संख्येत चालू झालेलं आहे. 2012पासून मी ह्या सेक्टरमध्ये थोडंफार काम करत आहे. कदाचित पहिल्यांदा जेव्हा लंडनमध्ये मी ई बस बघितली, प्रॉपर ई बस होती, ई व्हेकल होती, पण इलेक्ट्रिक बस बघितल्यानंतर मला मजा या गोष्टीची वाटली की आपल्यासारखी BST सारखी ई बस, ती लाल बस होती, डबल डेकर बस होती, आणि ते बघितल्यानंतर त्याच्या बाजूला उभं राहिलो तर ती गाडी देसाई साहेब सुरू आहे की बंद आहे हे कळत नव्हतं, कारण राऊत साहेब त्याचा आवाजच नाही. नंतर मी बाजूला मग मागे गेलो जिथे एक्झॉस्ट पाईप असतो, चारही बाजूला शोधत होतो, कुठेही एक्झॉस्ट नाही, म्हणजे प्रदूषण नाही आणि आवाज नाही. आणि मला आनंद ह्या गोष्टीचा आहे की साधारण 2015पर्यंत आपण 80 बसेस त्या मुंबईत आणल्या. आता 386 बसेस आपल्या फ्लीटमधल्या ह्या ई बसेस आहेत आणि 2027पर्यंत आपला हेच ध्येय आहे की 10,000 बसेस, ई बसेस आपल्या मुंबईत असतील. आणि संपूर्ण महाराष्ट्रात ज्या ज्या शहरांमध्ये पब्लिक ट्रान्सपोर्ट आहे तिथे एकतर ई बसेस असतील किंवा बायोफ्युअलवर चालणारे बसेस असतील किंवा हायड्रोजन फ्युअल सेलवर चालणारे बसेस असतील, पण कम्प्लिटली क्लीन मोबिलिटी हे उद्देश आपण गाठायचं आहे. आणि त्याच्यासाठी आपले सर्वच म्युन्सिपल कमिशनर्स असतील, आपण काम करत आहोत, एकत्र काम करत आहोत. हे सगळं होत असताना मागच्या वर्षी आम्ही COP26ला ग्लासगो येथे गेलो आणि तिथे महाराष्ट्राला इन्स्पायरिंग लीडरशिप अवॉर्ड हे तर मिळालंच, पण आनंदाची ही गोष्ट होती की पहिल्यांदा कदाचित ह्या COP26मध्ये ह्या वेगळ्या ज्या कॉन्फरन्सेस जगभरात झाल्यात, सब नॅशनल गव्हर्नमेंट म्हणजे रिजनल गव्हर्नमेंट, स्टेट गव्हर्नमेंट्स ह्यांना संधी मिळाली आपण जे काही करत आहोत ते सादर करण्यासाठी. आनंदाची गोष्ट ही पुन्हा एकदा होती की महाराष्ट्र कदाचित त्या काही क्वचित राज्य सरकार किंवा सब नॅशनल गव्हर्नमेंट्समधून आहे ज्यांनी क्लायमेट चेंजवर लीड घेतलेलं आहे. आपली 43 शहरं जी अमृत शहरं आहेत, $1,000,000+ सिटीज ज्याला आपण बोलतो, ही रेस टू झिरोमध्ये आहेत. आणि रेस टू झिरोमध्ये काम करत असताना 6.5 कोटी जनता म्हणजे आपली अर्ध्याहून अधिक जनता ही ह्या 43 शहरांमध्ये राहते.
नागरीकरण वाढत चाललं आहे, शहरीकरण वाढत चाललं आहे, अर्बनायझेशन इज हॅपनिंग रॅपिडली. साधारणपणे 53% महाराष्ट्र हे अर्बनाइज्ड आहे आणि ते अर्बनाइज शहरांसाठी आपण रेस टू झिरो जॉईन केलेलं आहे, कारण आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रासाठी संधी देखील हीच आहे आणि धोका पण तेवढाच आहे क्लायमेट चेंजमधून. कारण वातावरणीय बदल जर आपण बघितलं, पर्यावरण आणि वातावरणीय बदल जे माझ्या खात्याचं नाव आहे, वातावरण बदलत चाललेलं हे आपल्याला माहिती आहे. राऊतसाहेब, आपण नागपूरमध्ये देखील बघितलं असेल, आत्ता परवाकडेच मी बघत होतो, साधारण 44-45 डिग्रीज टेम्परेचर हे मार्च आणि एप्रिलमध्ये व्हायला लागले. आणि आत्ता मला जी बातमी आलेली आहे की पुढच्या 5 दिवसामध्ये विदर्भ असेल, पश्चिम महाराष्ट्र असेल, कोकण असेल, ह्या सर्व ठिकाणी पाऊस पडतोय की काय अशी शंका आपल्या इंडियन मेट्रोलॉजी डिपार्टमेंटनी ही जाहीर केलेली आहे. कदाचित पाऊस पडू शकतो, कदाचित गारपीट होऊ शकते. म्हणजे आता मार्च एप्रिलमध्ये पाऊस पडतो, कधी डिसेंबरमध्ये पाऊस पडतो, थंडीही वाढत चाललेली आहे, गरमीही वाढत चाललेली आहे. वातावरण कसं बदलतं आहे हे कोणी प्रेडिक्ट करूच नाही शकत. उद्या काय होणार हे आपण सांगू शकतो, पण पुढच्या आठवड्यापर्यंत काय होणार हे कोणी सांगू शकत नाही. आणि का होणार ह्याचं तर कारण हे कोणाला माहिती पण नाही आणि माहिती देखील आहे. ह्याचं कारण एकच आहे की आपलं वातावरण बदलतं आहे आणि पर्यावरण ह्याला आपण पर्यावरणाचा ऱ्हास करत चाललेलं आहे. पण हे सगळं होत असताना हतबलतेने तर आपण बघू नाही शकत, आपल्याला काही ना काहीतरी करणं गरजेचंच आहे. शिवरायांचा जो महाराष्ट्र आहे तो लढाईशिवाय गप्प बसू शकणार नाही. आपल्याला ह्या जी काही आपल्या आजूबाजूला जसं कोविडला आपण टक्कर दिली तसं क्लायमेट चेंजला देखील टक्कर देणं गरजेचं आहे. आणि म्हणून ही पर्याय इंधन कॉन्क्लेव्ह जी आपण केलेली आहे, पुणे ऑल्टरनेटिव्ह फ्युएल कॉन्क्लेव्ह, ह्याच्यासाठी आपण आज इथे जमलेलो आहोत. राऊतसाहेब, देसाईसाहेब, आपण आज जी ही कॉन्क्लेव्ह करत आहोत ही पर्याय इंधनासाठी करत आहोत. ह्याच्यात अनेक स्टेक होल्डर्स, बिझनेस टू बिझनेस स्टेक होल्डर्सची आज इथे राऊंड टेबल्स होणार आहेत, वेगळे वेगळे पॅनल डिस्कशन्स आहेत, फायर साईड चॅट्स आहेत. ह्याचसोबत जे आपले गव्हर्नमेंटमधले जे काही स्थानीय आपले स्वराज्य संस्था असतात, ULBs असतील, ग्रामीणच्या काही असतील, त्या इथे येणार आहेत. ते देखील बिझनेसेसबरोबर इंटरॅक्ट करणार आहेत, चर्चा करणार, संवाद करणार की इकडचे जे काही एक्झिबिटर्स असतील, स्टेक होल्डर्स असतील, ह्यांना आपापल्या शहरांमध्ये, आपापल्या ग्रामीण भागांमध्ये कसं आणू शकतो, चार्जिंग स्टेशन्स कसे वाढवू शकतो, बायोफ्युअल्स असेल, आपलं इथेनॉल असेल, आपलं हायड्रोजन फ्युअल सेल असेल, हे कसं आपल्या गावी नेऊ शकतो, आपल्या शहरी नेऊ शकतो, ह्याच्यावर काम सुरू होईल. आणि तिसरं म्हणजे सिंचन नगरला, म्हणजे बाजूलाच आपल्या इथे एक मोठं एक्झिबिशन आपण गुढीपाडव्याच्या दिवशी आपण सुरू केलं. बायसिकल्स म्हणजे आपले सायकली आहेत, मोटर बाईक्स आहेत, स्कूटर्स आहेत. एक मी कृषी गती नावाचं वेगळं तिथे यंत्र बघितलं, कृषी क्षेत्रासाठी असेल. 4 व्हीलर्स म्हणजे 4 व्हीलर गाड्या आहेत, बसेस आहेत. आणि आनंद ह्याच गोष्टीचा आहे की हे सगळं होत असताना आपल्यासोबत तिथे बँका देखील आहेत लोन्स द्यायला आणि RTO देखील आहे, जेणेकरून जर तुम्ही तिथे गाडी विकत घेतली, बाईक विकत घेतली, स्कूटर विकत घेतली, तर तिकडच्या तिकडे तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकाल आणि पुढच्या काही महिन्यामध्ये ती गाडी तुमच्या घरासमोर येईल, दारासमोर येईल. पण हे होत असताना महाराष्ट्रामध्ये आपण बघत असाल ई-व्हेकल्सचा आकडा वाढत चाललेला आहे. ग्रीन नंबर प्लेट्स आपल्या सगळीकडे दिसायला लागलेले आहेत. इथे परवा मी महानगरपालिकेच्या बसेस बघितल्या, त्या ग्रीन नंबर प्लेट आहेत. मुंबईत असतील, संभाजीनगरमध्ये असेल, नाशिक, नागपूर, सगळीकडेच हे ग्रीन नंबर प्लेट्स वाढत चाललेले आहेत. पण हे होत असताना जसं आज आपण पुणे ऑल्टरनेट फ्युएल कॉन्क्लेव्ह केलेलं आहे, तसंच मी आजच आपल्यासमोर जाहीर करत आहे की पर्यावरण आणि वातावरणीय बदलातून ह्या खात्यातून आपण महाराष्ट्रासाठी अजून काही कॉन्क्लेव्ज आणि कॉन्फरन्सेस करणार आहोत. एक म्हणजे आपण अर्बन प्लॅनिंग ह्याची एक जागतिक कॉन्फरन्स आपण करणार आहोत महाराष्ट्रात, कारण अर्बन प्लॅनिंग हे आज खूप गरजेचं झालेलं आहे. जसं मी सांगितलं की महाराष्ट्र 52 ते 53% हे अर्बनाइज होत चाललेलं आहे आणि प्रत्येक ग्रामीण क्षेत्राचं किंवा शहराच्या आजूबाजूच्या गावांचं एक ॲस्पिरेशन असतं, एक इच्छा असते की एखाद्या शहरामध्ये आपण जोडलं गेलं पाहिजे किंवा आपली स्वतःचं शहर म्हणून आपण एक महानगरपालिका, नगरपालिका घोषित झालं पाहिजे, जेणेकरून आपल्याला ज्या काही राज्य सरकारच्या स्कीम्स असतात, जे काही फंड्स असतात, ते आपण घेऊ शकू आणि चांगला एक विकास, शाश्वत विकासाच्या दृष्टिकोनातून आपण काम करू शकू. पण अर्बनायझेशन जेव्हा होत असताना मी बघत आहे की खूप सारी शहरं जी आपली आहेत, जसं नाशिक असेल, कोल्हापूर असेल, संभाजीनगर असेल, ह्यांना आत्ता संधी आहे की अर्बन प्लॅनिंगकडे थोडं लक्ष देणं गरजेचं आहे. अर्बन प्लॅनिंग हे खूप महत्त्वाचं झालेलं आहे प्रत्येक शहरामध्ये, कारण आपण जसं शहर प्लॅन करतो, एक तर शहराचा विकास होऊ शकतो, नाही तर भकास होऊ शकतो. आपल्याला विचार करायचा आहे की कुठच्या मार्गाने आपण जाणार. शहरामध्ये चांगले फुटपाथ असणं गरजेचंच आहे, वॉकेबल शहरं करणं गरजेचंच आहे. शहरांची शाळा असतील, कॉलेजेस असतील, हॉस्पिटल्स असतील, गव्हर्नमेंट ऑफिसेस असतील, त्याचं प्लॅनिंग नीट होणं गरजेचं आहे. ट्रॅफिक मोबिलिटी कशी होऊ शकते, ट्रॅफिक वाढणार कसा नाही, पब्लिक ट्रान्सपोर्ट ह्याच्यात कसं येऊ शकेल, सिवेज ट्रीटमेंट प्लांट्स असतील, जी शहरं नदीकाठी बसलेली आहेत, जसं कालच मी मुळामुठाचं चर्चा करत होतो, तशी नाग नदी आहे, गोदावरी आहे, तापी आहे, मिठी आहे, ह्या सगळ्या नदींचं, पंचगंगा आहे, हे जे प्रवाह आहे तो आपण कसा नीट ठेवू शकू.
ह्याच्यात कचरा जाणार कसं नाही, सिवेज जाणार कसं नाही, ह्याच्यावर एक फार मोठी आपण विचार करण्यासाठी, मंथन करण्यासाठी कॉन्क्लेव्ह करत आहोत. त्याच्यात आपले जे पार्टनर्स आहेत, WR आहे, C40 आहे, RMI आहे, ब्लूमबर्ग फिलॅन्थ्रॉफी आहे, क्लायमेट ग्रुप आहे, ह्या सगळ्यांना सोबत घेऊन आपण त्याच्यावर विचार आणि मंथन करणार आहोत. आणि हे आपण वेगळ्या वेगळ्या शहरांमध्ये करणार आहोत. जसं कदाचित अर्बन प्लॅनिंगचं आपण मुंबई किंवा नाशिकमध्ये करू शकू. कोल्हापूरमध्ये आम्हाला क्लायमेट रेझिलियंट ॲग्रिकल्चरवर देखील आम्हाला आता एक कॉन्क्लेव्ह करायची आहे. कारण ॲग्रिकल्चर, कृषी क्षेत्र हे आपल्या महाराष्ट्रात जेवढं नागरीकरण, शहरीकरण वाढत आहे तेवढंच मोठं आपलं कृषी आहे, कृषी क्षेत्र आहे. आणि मग राजकारणात असल्यानंतर असेंब्लीमध्ये जेव्हा आम्ही जातो, आमच्या कॅबिनेटमध्ये मंत्रिमंडळाची बैठक जेव्हा होते, तेव्हा आम्ही बघत असतो की आमचे मंत्री महोदयाचे सहकारी आहेत किंवा सगळे आमदार महोदय आहेत, लोकप्रतिनिधी असतील, खासदार असतील, आमदार असतील, ZPचे सदस्य असतील, कुठेही काही घटना झाली की आपण नुकसान भरपाईसाठी मागणी करत असतो आणि हा विचार करतो की आज अवकाळी पाऊस का झाला, कसं झालं, गारपीट का झाली. पण हे सगळं होत असताना ह्या ज्या काही चर्चा आपण करत असतो, कॉन्क्लेव्ज आपण भरवत असतो, मंथन करत असतो, विचार करत असतो, हे सगळं सामान्य नागरिकाकडे नेणं गरजेचं असतं. आपल्या शेतकऱ्यांकडे नेणं गरजेचं असतं की हे का होतं आणि ह्याचं मूळ काय आहे. हे मूळ, हे वातावरणीय बदल हे समजून दिल्यानंतर त्याच्यावर उपाययोजना आपण काय करू शकतो. जसं ठिबक सिंचन असेल किंवा काही वेगळ्या गोष्टी असतील. आपलं पोखरा नावाची एक वर्ल्ड बँकबरोबर मोठी स्कीम सुरू आहे, ती देखील आपण प्रत्येक शेतापर्यंत कशी नेऊ शकतो, बांधापर्यंत कशी नेऊ शकतो, ह्याच्यावर विचार होणार आहे. ग्रीन फायनान्सवर एक आम्हाला कॉन्क्लेव्ह करायची आहे. कारण आपण खूप वेळा बघत असतो, हे COP26मध्ये असेल किंवा आपल्याकडे असेल, ग्रीन फायनान्सवर ही खूप चर्चा होत असते. आणि मग आपण मोठे मोठे आकडे ऐकत असतो की $400 बिलियन ग्रीन फायनान्स अवेलेबल आहे, कार्बन क्रेडिट आहे, हे आहे, ते आहे. पण हे ग्रीन फायनान्स आपल्या सामान्य नागरिकाच्या हातापर्यंत कसं येईल, आपल्या स्थानिक स्वराज्य संस्थेपर्यंत कसं येईल, ह्याच्यावर एक विचार मंथन होणं गरजेचं आहे. ही देखील आपण एक कॉन्क्लेव्ह करणार आहोत. आणि अजून एक महत्त्वाची कॉन्क्लेव्ह राऊतसाहेब, ज्याच्यात आपली मदत आम्हाला फार लागणार आहे, ती नागपूरमध्ये आम्हाला ग्रीन एनर्जीची करायची. कारण हे सगळं जे आपण बोलतो की पर्याय इंधन असेल, मोबिलिटी असेल, हे सगळं होत असताना आपल्याला विचार करणं गरजेचं आहे की इकोसिस्टम आपण ही ग्रीनची कशी करू शकू, हरित इकोसिस्टम आपण कशी करू शकू. आपण आज इलेक्ट्रिक व्हेकल्सबद्दल बोलत आहोत, आपण आज मोबिलिटीबद्दल बोलत असताना, क्लीन फ्युअलबद्दल बोलत असताना, जर आपली इलेक्ट्रिक व्हेकल, आपली इलेक्ट्रिक गाडी असेल, इलेक्ट्रिक सायकल असेल, ही क्लीन फ्युअल किंवा क्लीन एनर्जीमधून नाही आली तर त्या इलेक्ट्रिक व्हेकलला तेवढा अर्थ राहत नाही. आणि म्हणून हायड्रोजन असेल, सोलर एनर्जी असेल, हायडल असेल, इतर काही जे आपले पर्यायी विचार आहेत किंवा पर्यायी ह्याच्यासाठी एनर्जीसाठी आपण विचार करत असतो, ग्रीन एनर्जी असेल, ऑल्टरनेट क्लीन एनर्जी असेल, ह्याच्यावर आपण विचार करण्यासाठी नागपूरमध्ये आपण एक कॉन्क्लेव्ह मोठी करूया. ही एकत्र करणं गरजेचं आहे. पुन्हा एकदा मी हेच सांगेन जे मी प्रत्येक ठिकाणी सांगत असतो की काही हजार वर्षापूर्वी ह्या पृथ्वीवर असं वाटत होतं की जे डायनोसॉर्स होते त्यांना वाटत होतं आपल्याशिवाय इथे कोणीच जगू नाही शकत, आपण सगळ्यात ताकदवर म्हणजे आपण आहोत. आणि त्यांना जसं वाटायला लागलं की आपण ताकदवर आहोत, पृथ्वी जशी पुढे जाईल हे आपण ठरवू, त्या मिनिटाला त्यांचा नाश झाला. आणि हे आपण मानवता म्हणून आपण ठरवायला पाहिजे, ह्युमन रेस म्हणून आपण ठरवायला पाहिजे की आपण कुठच्या दिशेने चाललो, आपण मार्ग काय पत्करला आहे. शाश्वत विकास पाहिजे की भकास पाहिजे हे आपण विचार करणं गरजेचं आहे. कारण जसं आत्ता चाललेलं आहे, 2030चं टार्गेट ठेवलं आहे, कोणी 2040चं टार्गेट ठेवलं आहे, 2070चं टार्गेट ठेवलं आहे, हे सगळे टार्गेट्स ठीक आहेत. पण ते टार्गेटवर आत्तापासून आपण काम सुरू करायला लागलो नाही तर कदाचित 2030पर्यंत आपण पोचणार का, ही एक धोक्याची घंटी आता वाजायला लागली. कारण आपण आजूबाजूला बघा, वृत्तपत्र जरी घेतलं आणि बघितलं तर आपल्याला दिसेल की कुठे ना कुठेतरी जी काही घटना घडते ही क्लायमेट चेंजशी निगडीत आहे. आज या मंथनाच्या ठिकाणी, पुणे ऑल्टरनेटिव्ह फ्युएल कॉन्क्लेव्हच्या ठिकाणी आपल्या सर्वांचं स्वागत करत असताना मी आपल्याला हीच विनंती करेन की हे जे आपण आज कॉन्क्लेव्ह करत आहोत, ही कॉन्क्लेव्ह ह्याच्या इथे ॲक्शन पुढे काय होणार, विचार झाल्यानंतर पुढे ऑन ग्राउंड ॲक्शन काय होणार, ह्याच्यावर देखील आपण विचार करणं गरजेचं आहे. प्रत्येकाने, प्रत्येक नागरिकाने जगभरात जर विचार करायला सुरुवात केली की मी माझ्या पृथ्वीसाठी काय करीन, मी स्वतःसाठी काय करीन, तर मला वाटतं तर आणि तरच आपण खरा बदल घडवू शकू. आणि तो बदल हा शाश्वत असेल ह्याची मला खात्री आहे. पुन्हा एकदा मी आपल्या सर्वांचं पुण्यात स्वागत करतो आणि तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. धन्यवाद साहेब, खूप खूप आभार. थँक्यू सो मच वन्स अगेन. आणि आता यानंतर महाराष्ट्राचे सन्माननीय ऊर्जामंत्री श्री नितीनजी राऊत साहेबांना विनंती करतो, ते आपल्याला संबोधित करतील. राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री आदरणीय श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय श्री अजितदादा पवार साहेब, नीति आयोगाचे
वाइस चेयरमन श्री राजीव कुमारजी, मंत्रिमंडळातील आमचे ज्येष्ठ सहकारी आदरणीय उद्योगमंत्री श्री सुभाष देसाई साहेब, ज्यांना आपण आता ऐकलत ते यंग, इन्थुजियास्टिक, चार्मिंग आणि एनर्जिक अशी पर्सनॅलिटी असलेले आमचे ऊर्जावान पर्यावरण आणि पर्यटन मंत्री आदरणीय श्री आदित्य ठाकरेजी, उद्योग विभागाच्या राज्यमंत्री सन्मान्य सुश्री अदिती ठाकरेजी, MIDCचे चीफ एक्झिक्युटिव्ह ऑफिसर डॉक्टर पी अनबलगन, MCCIAचे अध्यक्ष श्री सुधीर मेहताजी, या ठिकाणी उपस्थित सर्व मान्यवर, सर्वांना माझा नमस्कार. गुड आफ्टरनून all dignitaries, distinguished guests, respected stakeholders and friends. At the outset, I must offer my sincere thanks to Honorable Minister Aditya Thackeray ji for the invitation to witness the alternate fuel conclave in the Pune city, the cultural capital of Maharashtra. It is also well known for automobile hub, educational hub, IT hub, and so on. I must say that the choice of the Pune city is worth praising for the alternative fuel conclave. We are aware that the population of Maharashtra is about 112 million, in which population of two-wheelers is more than 26 million, and day by day it is on rising toll. Also, the population of four-wheelers is quite prominent, that is 60 lakhs. From the statistics, one can guess the quantity of fuel being used per day. It is estimated that the daily requirement of fuel for India is about 40 to 45 lakhs barrels, and we are solely dependent on the import. The foreign currency is mostly wasted in importing the fuel. The extensive use of two or four-wheelers has led to increase in population. Due to this, it has adversely impacted environment, giving rise to so many known and unknown health hazards. There are few measures through which the impact of pollution could be reduced substantially if efficient public transport is provided. But unfortunately, barring few cities, the plying of vehicle numbers is not reducing. In the absence of the efficient and effective public transport, the avoidance of the use of vehicles inevitable. This will aggravate the environmental issue further. Friends, under such circumstances, it has become imperative for everyone to find replacement for the conventional fuels, which would provide a definite alternative along with the eco-friendly. Recent daily hike in the prices has caused to collapse the family budget. The exponential hike in prices of fuel on daily basis is beyond understanding and has adversely impacted in every sector of life. Even the resources of fuels are depleting at faster rates, and I am feared that one day every wheel will come to halt. Therefore, friends, I think costly fuel and grave environment issues have forced global community to think on alternative fuel. The initiative taken in this behalf by Environmental Department, especially Shri Aditya Thackeray ji and other stakeholders is praiseworthy.
Friends, fortunately, my energy department has already realized the importance of generation of green energy by protecting environment at large. And we are the nodal agency also for these EV vehicles. Recently, Government of Maharashtra has formulated Renewable Energy Policy 2020, in which a target of 17,360 megawatt RE power has been set up. But as of now, the response is not encouraging due to lack of incentives, and therefore RE Policy 2020 is under amendment. I hope that in the next cabinet it will come up. In the contest, I would request Government of Maharashtra must provide requisite support in the form of concession in the electricity duty and other facilities to investors, so that the state of Maharashtra would top in the country in enhancing the use of green and clean energy. This target would be completed by 2025, reducing carbon footprints. The Telangana state, Andhra Pradesh, have realized to enhance the use of RE power on large scale. To enable this, both of the states have made adequate budgetary provision. Friends, we have gathered here to deliberate on the future of the mobility. The future of the mobility is shared, connected, and electric. We are aware that due to increased urbanization, which Aditya ji has told before, the country, the issues of mobility, transportations have become a great challenge. To address such issues, a cost of effective and eco-friendly solutions are the need of the hour. India has the history of sheer commute and public transport, with many of these becoming iconic. For example, Kolkata and Mumbai local train systems. We are shifting our focus of generation of electricity from conventional fuel to hydrogen energy. Very soon, Maharashtra state will be feathered as pioneer in the use of hydrogen energy. In order to mitigate the impact of pollution, we are using washing coal. Although hydro sites are very few in the Maharashtra state, but we are trying to exploit them for the generation of green energy. We are using the latest technology being used in the emission control. Friends, in order to facilitate the increased use of green energy in the transport sector, Maharashtra State Electricity Distribution Company is proactively taking initiatives to establish the EV charging stations in the state of Maharashtra. Even as a part of asset monetization, Maharashtra State Electricity Distribution Company, Maharashtra State Electricity Transmission Company, and Maharashtra State Power Generation Company have decided to form JV with petrol companies to set up EV charging stations in the premises of petrol pumps. If this model is succeeded, the next steps would be to increase the number of charging stations in the schools and colleges premises, so that students would have easy access for charging, because the bike, the petrol cost is 3 rupees per kilometer, and EV vehicle is costing 85 paisa per kilometer, Aditya ji. It is very cheap, and car is rupees 1 per kilometer for EV car, and petrol car is 6.5 per kilometer. So in this contest, while taking initiatives, care has been taken to keep the electricity charges quite reasonable, that is rupees 5.50 per unit in a daytime use. However, during night from 10 p.m. to 6 a.m., the rate will be rupees 4.50 per unit. This shows our sincere commitment to reduce the carbon footprints. We have decided that in the coming days, 60 in Navi Mumbai, 25 in Nashik, 34 in Nagpur, 25 in Thane, charging stations would be made available for the services of the vehicle owners. In order to facilitate more response to this mission from the stakeholders, MSCDCL has developed an app called Power Up EV. Maharashtra has been a leader in many
areas, and it will sincerely try to embrace the new source of energy such as solar, wind, hydro, and bagasse, etc. At the last, friends, I would like to say that there hereafter Maharashtra State would definitely play its key role proactively in the leadership of Shri Uddhavji Balasaheb Thackeray, and will explore the possibilities of use of alternate but eco-friendly fuel, and will help to save our planet for our future generation. At the end, I will definitely thanks again to Shri Aditya Thackeray ji to calling me here. मला तुम्हाला सांगावंसं वाटतं आदित्यजी की एक चांगला उपक्रम मी आता जाऊन आलो तुमच्या एक्झिबिशन सेंटरला आणि ते बघितलं, फार छान वाटलं आणि नवीन पिढीला प्रेरणा देणारं, ऊर्जा देणारं असा हा उपक्रम आपण या ठिकाणी राबवला. मला असं तुम्हाला निवेदन करायचं आहे, विनंती करायची आहे की तुम्ही आणि सुभाष देसाई आणि माननीय मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री साहेब यांनी 1 मेला असाच कार्यक्रम नागपूरमध्ये जर केला तर महाराष्ट्र दिनी एक मराठी माणसाचा या उपक्रमाचा आदर निश्चितपणे आपण द्विगुणित करू. पुन्हा एकदा आपणा सर्वांना धन्यवाद. थँक्यू व्हेरी मच. धन्यवाद साहेब, खूप खूप आभार. माननीय मुख्यमंत्री महोदय हे दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून सहभागी झालेत. एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी झाल्या पाहिजेत. सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांचं खूप खूप स्वागत करतो. आणि आता यानंतर महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उद्योगमंत्री माननीय श्री सुभाष देसाई साहेब, ऑनरेबल मिनिस्टर फॉर इंडस्ट्रीज यांना विनंती करतो ते आपल्याला संबोधित करतील. माननीय मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे, माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, माननीय ऊर्जा मंत्री डॉक्टर नितीन राऊत, पर्यावरण आणि पर्यटन मंत्री आदित्य ठाकरे, आमच्या राज्यमंत्री आदिती तटकरे, त्याचप्रमाणे नीती आयोगाचे उपाध्यक्ष राजीव कुमारजी, माननीय सुधीर मेहता, ऑनरेबल कॉन्सल जनरल्स, डिग्निटरीज, सर्वच मान्यवर, बंधूंनो भगिनींनो, सर्वप्रथम एक उत्तम अशा प्रकारची परिषद इथे पुण्यामध्ये आयोजित केली त्याबद्दल आयोजकांना मी धन्यवाद देतो. अल्टरनेट फ्युएल कॉन्क्लेव्ह ही पुण्यामध्ये घेण्यामध्ये एक मोठं औचित्य साधलं गेलेलं आहे आणि त्याबद्दल याच्या मागची जोरदार शक्ती म्हणजे आदित्य ठाकरे यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. आणि आयोजकांमध्ये प्रामुख्याने आमचे औद्योगिक विकास महामंडळ MIDC आहे, MIDCचे डॉक्टर P. अनबलगन, त्याचप्रमाणे महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ त्यांचे आमचे सदस्य सचिव अशोक शिंगारे आणि मराठा चेंबर ऑफ कॉमर्सचे प्रशांत गिरबाने या मंडळींनी पुढाकार घेऊन एक उत्तम अशा प्रकारची ही परिषद ठेवली. त्याच्यासाठी आदित्यजींनी त्यांच्या कार्यालयामध्ये एक प्रेझेंटेशन ठेवलं होतं आणि तिथून याची सुरुवात झाली आणि आदित्यची ही सूचना होती की ही पुण्यामध्ये घ्या. आणि आज आपण पाहतोय की ह्या परिषदेला 3 दिवस किती यश मिळालेलं आहे. मी मुंबईत असतानासुद्धा तिथल्या सर्व प्रसारमाध्यमांनी ह्या परिषदेची दखल घेऊन त्याच्यातल्या मुद्द्यांना प्रामुख्यानं पुढं ठेवलं आणि म्हणून हे अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित करून आपण नेहमी पुढे जात असतो. महाराष्ट्र हा नेहमीच नवीन नवीन कल्पना पुढे आणण्यामध्ये पुढाकार घेत असतो आणि म्हणून औद्योगिक आघाडीवर महाराष्ट्राचं पहिलं स्थान हे कायम आहे. आणि म्हणूनच आम्ही गेल्या 2 वर्षात जेव्हा करोनाच्या महामारीचा कहर सुरू होता त्याही काळामध्ये थांबलो नाही. खरं तर एका बाजूला आपण पाहिलं की अचानक एका रात्री
लॉकडाऊन जाहीर झालं संबंध देशभर, कसलाही मागचा पुढचा विचार नाही आणि लॉकडाऊन हा धक्का सगळ्या देशाला बसला आणि सगळी चक्र जी आहेत, खास करून अर्थचक्र ही सगळी जागच्या जागी थांबली. पण त्याच्यामध्ये जे सर्वसामान्य लोक आहेत, जे मजूर आहेत, ज्यांचं हातावर पोट आहे, जे कामगार आहेत, त्यांनी काय करायचं हा मोठा प्रश्न निर्माण झाला. परंतु महाराष्ट्राने ह्याच्यावर तात्काळ निर्णय घेतला. माननीय मुख्यमंत्री उद्धव साहेबांनी आम्हा सर्व सहकार्यांना विश्वासात घेऊन एक धोरण ठरवलं की आपली अर्थचक्र तशीच पूर्वीसारख्याच वेगाने सुरू राहिली पाहिजेत. आणि आम्ही उद्योगांसाठी काही नियमावली जाहीर केली की करोनाची काळजी घेता घेता आपण आपले उद्योग कसे चालू ठेवायचे. आणि महाराष्ट्रातली सगळी उद्योगचक्र पूर्ववत चालू राहिली, सगळ्यांचे रोजगार वाचले. आणि एवढ्यावरच नाही तर महाराष्ट्राची ही औद्योगिक जाण लक्षात घेऊन नवीन उद्योजक इकडे येऊ लागले आणि आम्ही नवीन गुंतवणुकीचे प्रस्ताव महाराष्ट्रामध्ये करण्यामध्ये यशस्वी झालो. किती तर ह्या 2 वर्षात 3 लाख कोटीहून जास्त रकमेचे सामंजस्य करार औद्योगिक गुंतवणुकीचे महाराष्ट्रासाठी करण्यात आम्हाला यश आलं. आणि त्यामुळे जवळजवळ 3 लाखाहून जास्त रोजगार आता निर्माण होत आहेत. बरं, हे जे काही गुंतवणुकीचे प्रस्ताव आहेत हे कुठले एका भागात नाहीत, महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये, वेगवेगळ्या प्रदेशांमध्ये हे गुंतवणुकीचे सगळे प्रस्ताव अंमलात येत आहेत. याच्यातल्या 80% जास्त उद्योगांना जमिनी देऊन झाल्या आहेत. काहींची बांधकामं सुरू आहेत, काहींची यंत्र आणायला सुरुवात झाली आहे. आणि यातला प्रत्येक प्रस्ताव हा सफल प्रस्ताव असेल याची मला खात्री आहे. हे करताना माननीय मुख्यमंत्र्यांनी यामध्ये विशेष लक्ष दिलं. जेव्हा जेव्हा उद्योजकांनी इच्छा व्यक्त केली तेव्हा तेव्हा त्यांची भेट घेतली आणि त्यांच्याशी संपर्क ठेवून ह्या औद्योगिक विकासाला चालना दिली. आणि त्यामुळेच महाराष्ट्राची ही औद्योगिक घोडदौड सतत चालू आहे आणि तशीच चालू राहील. महाराष्ट्र थांबला नाही आणि महाराष्ट्र थांबणार नाही, हेच याच्यातून सिद्ध होतं आहे. मला या ठिकाणी एक गोष्ट महत्त्वाची सांगायची आहे की ऑल these investment proposals are across various sectors. They are for electric vehicle manufacturing, they are for data centers, technical textiles, green energy, biofuels, electronics, and so on. These investments are coming from countries like United States, UK, Germany, Russia, Japan, Korea, and Singapore. So Maharashtra is increasing its footprint, and we are inviting these investors to join our journey towards sustainable growth. I thank and congratulate Aditya ji for taking this initiative. Aditya means sun, both ways. Son of Maharashtra and shining sun, the sun. He has driven the wheel of progress and sustainable growth, focusing on e-mobility and biofuels. We jointly introduced EV policy, jointly by my industry department, Department of Environment, and Transport Department. 3 departments coming together created this policy, and it is well taken. We have been getting very good response to this policy, and many companies from India and from abroad
are investing in e-vehicle manufacturing. At the same time, we are also encouraging development of charging infrastructure. So without charging infrastructure, it would be rather difficult for the vehicle users to convert from fuel-based vehicles to electric vehicles. So charging infrastructure is the key. That is being encouraged. We are offering incentives to both the sides, supply side and demand side. So every customer is being incentivized. And citizens should quickly try to change their vehicle from fuel-based to EV-driven or based on biofuel. Today, common citizen is spending rupees 10 to cover every kilometer with his petrol or diesel-driven vehicle. If he travels 100 kilometers a day, he is spending 1,000 rupees every day. That is a huge amount, month on month, year on year. And if he uses EV, electric vehicle, he can cover up 1 kilometer in just half a rupee, 50 paise. So we can see huge saving for a common man. At the same time, our initiative towards protection of environment and the economy. So here I am satisfied and looking forward to a day when we will reach our goal. We know there are challenges, there are difficulties, but like-minded friends like you will be able to take this cause forward. Maharashtra is aiming to be a $1 trillion economy. And I'm sure with the advent of the new technologies, the new horizons being opened by our various departments in the government, we will be reaching this target very soon. And biofuel and EV revolution would play a greater role in this journey. With these words, I once again thank Aditya Tatkare, his colleagues, all the state government departments for coming together and taking our dream forward. Thank you very much. Jai Hind, Jai Maharashtra. Dhanyawad, sir. Thank you very much. Now I request Dr. Rajiv Kumarji, Honorable Vice Chairman, NITI Aayog, to address the conclave. माननीय मुख्यमंत्री जी श्री उद्धव जी ठाकरे साहब, मंचासीन सभी महानुभाव, सभी सम्मिलित मेहमान और इंडस्ट्री और एकेडेमिया के सभी रिप्रेजेंटेटिव्स, आप सबको नमस्कार। सबसे पहले तो मुझे अपनी तरफ से एक क्षमा मांगनी है, वो ये कि मैं आज स्वयं पुणे में नहीं आ पाया क्योंकि छोटी सी एक मेडिकल इमरजेंसी है। मेरा घुटना मुझे चलने से मजबूर कर रहा है, तो मगर मैं बहुत चाहता था कि मैं वहाँ आऊँ क्योंकि एक बहुत बड़ा ये इनिशिएटिव है, बहुत बड़ा जो है वो एक कदम उठाया गया है। और इसके लिए मैं आदित्य ठाकरे जी को बहुत कॉन्ग्रेचुलेट करना चाहता हूँ, उनको बहुत सराहना करना चाहता हूँ कि उन्होंने ये कदम उठाया है और उनके नेतृत्व में महाराष्ट्र इतने बड़े कदम इसके लिए उठा रहा है, इलेक्ट्रिक मोबिलिटी के लिए, ऑल्टरनेट फ्यूल्स के लिए। और मुझे बिल्कुल पूरा विश्वास है कि इस तरह से चलते हुए महाराष्ट्र जो है वो जरूर इस सनराइज सेक्टर में जरूर आगे बढ़ेगा और पूरे देश को एक नई दिशा दिखाएगा। ये भी बहुत बड़ी अच्छी चीज है कि
this conference is being held in Pune, which is, in my view, one of the most amazing cities in the country. I've had a very long association with the city, and I know that it brings together in more ways than one, in most amazing ways, the bring together the industry, the government, and the academia for a very long time, for a century or more. So I'm sure that locating it in Pune, this conference will again achieve much better results as we go forward. I just heard the power minister's speech and the minister and the industry minister's speech, Subhash Desai's speech. I really do commend the initiatives taken for the electric vehicle policy by Maharashtra, reduction of electric tariffs, the creation of infrastructure, the incentives both to the consumers and suppliers. I think that's the way to go forward. Friends, I want to emphasize that this is electric mobility, alternate fuels, is one of the biggest opportunities facing our country. By far one of the biggest opportunities facing our country. It's one of the sunrise sectors, and there are several others, like, for example, smart vegetable-based proteins, natural farming or agroecology, digital economy, recycling and alternative materials that will do away with plastics and which are ecologically safer. I think these are all sunrise sectors and sector industries, and this is the time for India to seize this opportunity with both hands. In the past, we have not been able to do so, but I think this is the time that we should do so, and because these will become the major drivers of our growth and the major engines of our growth going forward, as also of employment generation. The mool mantra, the fundamental mantra for doing this, for seizing this opportunity, in NITI Aayog, we believe it is the bringing together of the government, industry, academia, and civil society on the same platform, serving the same national interest, which is to take the country forward, generate more employment and accelerate our growth. And for NITI Aayog, this is actually, the real, sort of driving force. The volume which we brought out, India at 75, we brought that 2 years ago. We consulted more than 1,000 people from outside the government to create our policies. And I think this is the guiding mantra for going forward. And I'm sure Maharashtra, with this amazing record of all the multi-stakeholders working together, will seize this opportunity and create this platform for all of us to bring together. The guiding fact here, Mr. Chief Minister, is to build the trust between all the stakeholders. मैं आपसे ये दरख्वास्त करना चाहता हूँ कि एक विश्वास हमें पैदा करना है, सबका विश्वास हमें पैदा करना है, जो कि आपस में लगे कि हम लोग सब एक ही लक्ष्य, एक ही ध्येय की ओर काम कर रहे हैं, मिलके काम कर रहे हैं, तो हमें जरूर नए जो अवसर हमारे सामने आए हैं उनको हम सक्सीड हम उसमें कर पाएंगे और अपने देश को, अपने राज्य को आगे बढ़ाने में सक्सेसफुल होंगे. Alternate fuels, and which is the topic of this conference, is the way forward, is the future for our country, not just our country, but for the planet. This includes green hydrogen, ethanol, methanol from agricultural residue or from municipal waste, solar, wind, maybe also geothermal, hybrid, and wave energy. All of this have to be exploited because we have to save our country and save our planet. Friends, let's realize India does not have the luxury to grow today and retrofit tomorrow, as all other countries have done. This luxury is not available to us. We are the unique country in the world who have to both accelerate our growth as well as take care of our environment. We have to be green as well as to be growing. And for this, we have to create our own model for development and growth. And I'm sure with conferences like this, we will be able to do this. And if we do this, then we will be able to contribute to the Panchamrit that our Honorable Prime Minister spelled out at COP26 in Glasgow. And just to remind us all, these Panchamrit included reaching the non-fossil energy target of 500 gigawatts by 2030, meeting 50% of our energy requirements
from renewable energy by 2030, reducing the total projected carbon emissions by 1 billion tons from now and until 2030, reduce carbon emission to 45% by 2030, and probably most important, achieving net zero target by 2070. I think with these commitments, which I'm sure are being also enshrined and internalized by all our state governments, India will show the commitment to saving itself and to saving the planet as we go forward. And to achieve this, Government of India has launched several schemes, and to bring down the initial upfront cost of electric vehicles and to the consumers. And the rolled out schemes amount to as much as $7.4 billion over the next 10 years. And speaking of these schemes, FAME 2 has been re-strategized by increasing incentives for reducing the upfront cost of two-wheelers. We've adopted the aggregation model for reducing the upfront cost of three-wheelers and the OPEX model for a lighthouse cities approach for electric buses. All these strategies and schemes for the Government of India have been deployed and have received an overwhelming positive response from the industry. So has the response been for our production-linked incentive scheme for advanced chemistry cells and for automobile components for electric vehicles. This is a very good sign for the industry responding to the government initiatives in the manner that it has done. Another remarkable achievement is that our states are in the front seat, like Maharashtra, the states like Maharashtra. 26 states have now announced their EV policies. 18 of them have already notified it. And I think the national level Go Electric campaign and the e-Amrit web portal that we have launched in NITI Aayog to spread awareness of the benefits of e-mobility is going to take us forward. An important feature that I want to point out is NITI Aayog's initiative for battery swapping policy. This is now in its final stages. It will be announced soon. And as soon as it is announced, the total cost of our two-wheelers, of our electric two-wheelers, will become lower than the cost of fossil fuel two-wheelers, the internal combustion two-wheelers. And I think that will be the time when we will see a tipping point, and we will see a huge rush going forward. And I'm sure Maharashtra will lead the way in this regard. Two other points, friends, with your indulgence. One, I think research and development is going to be most important for alternate fuels, because that is where we need the most concentration, the greatest attention. And here, the industry must join hands with the academicians, must join hands with the think tanks, with the research organizations. This has not been so far very good in our country. Industry and think tanks and research organizations have not come together in the manner that they can. Pune offers the greatest example for achieving this. And we in NITI Aayog have now created the cluster approach, where we are trying to bring all the research organizations together under one CEO so that they can work seamlessly between themselves and with the industry. May I request the Pune MIDC, the Honorable Industry Minister, and of course the Most Honorable Chief Minister, to ensure that Pune's cluster does become a leading example of academic institutions and industry coming together. Finally, friends, the charging infrastructure. My own belief is that we don't need a very big charging infrastructure within the city, because there you commute from the residence to your office and from office to some other places. This can be achieved by the charging, by the range that the two-wheelers, three-wheelers and the cars will have. I think what we need is charging infrastructure for intercity operations. And that is what we need to build in a large state like Maharashtra, especially for the green hydrogen-driven buses and trucks, which will, by 2030 take over this haulage of freight and passengers intercity. Now, this infrastructure for green hydrogen, as well as for electric vehicles, I think for intercity mobility is greatly needed. And we will, from NITI Aayog, do whatever is required to
to create this infrastructure in all our states. Thank you very much for giving me this opportunity. Once more, congratulations to Shri Aditya Thackeray and to the Honorable Chief Minister for taking such an important lead in this sunrise sector, which is going to be the future of our country. Namaskar, Jai Hind. धन्यवाद श्रीमानजी. आपल्याला माहितीसाठी म्हणून सांगतो, महाराष्ट्र राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार साहेब आणि त्यांचे मंत्रिमंडळातले सगळे जे सहकारी आहेत त्यांनी ह्या कॉन्क्लेव्हसाठी खूप शुभेच्छा दिल्यात, तेव्हा एकदा जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी सुद्धा झाल्या पाहिजे. आणि आता महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय सन्माननीय मुख्यमंत्री माननीय नामदार श्री उद्धवजी बाळासाहेब ठाकरे यांना विनंती करतो ते आपल्याला संबोधित करतील. आजच्या ह्या पर्यायी इंधन परिषदेसाठी उपस्थित असलेले व्यासपीठावरील सर्व मंत्रीजी, नीति आयोगाचे राजीव कुमारजी, सर्व नामवंत उद्योजक, विविध देशाचे कौन्सिल जनरल्स, सर्व अधिकारी वर्ग आणि एकूणच सर्व मान्यवर आणि उपस्थित बांधवांनो भगिनींनो, मार्गदर्शन करणं हा एक राजकारण्यांचा आवडता छंद आहे. माहिती काही असो अथवा नसो, पण काहीतरी बोलायला पाहिजे. आपण सगळे तज्ज्ञ या विषयातले तिथे असल्यानंतर मार्गदर्शन करण्याचं काही धाडस करणार नाही. पण एका गोष्टीचं नक्कीच मी कौतुक करेन आणि मला अभिमान आहे, महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून मला अभिमान आहे. पर्यावरण खातं आहे, उद्योग खातं आहे, ऊर्जा खातं आहे. या खात्याचे सर्व मंत्री, पर्यावरण मंत्री, उद्योग मंत्री, ऊर्जा मंत्री, ज्यांचे हातभार या एका नवीन उपक्रमाला लाभलेत, त्या सर्वांना मी महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीने धन्यवाद देतो. और एक बात, हम चर्चा तो बहुत करते हैं, लेकिन आज पेट्रोल पे चर्चा हो रही है, डीजल पे चर्चा हो रही है, पर्यायी इंधनावरती चर्चा होते आहे. हे खरंच एक म्हटलं तर मोठं पाऊल आहे. आणि चर्चा करून आपण थांबत नाही आहोत, तर एक एक पाऊल पुढे जातो आहोत. गेली किती वर्ष झाली, 1-2 शतकं तर नक्कीच झाली की पेट्रोल डिझेल आपण वापरतो आहोत. एखाद्या गोष्टीचा शोध लावणं, त्याचा वापर सुरू करणं आणि 100-150 वर्षानंतर त्याला अचानक पर्याय शोधणं, हे साधं सुरं काम नाहीये. पण काही वेळेला आपण म्हणतो की आपल्याला विकास पाहिजे, विकासाला गती पाहिजे. पण ही नेमकी गती प्रगतीची आहे का अधोगतीची आहे, हे थोडंसं थांबून विचार करण्याची वेळ ही येते, तेव्हा आपण थांबून विचार करणं गरजेचं असतं. आज आपण बघतो आहोत की सुरुवातीच्या काळामध्ये, म्हणजे अगदी माणसांनी प्रगतीची सुरुवात केली तेव्हा इथून तिथे जाण्यासाठी किंवा माल वाहतूक करण्यासाठी जनावरांचा उपयोग होत होता. मग जनावरांनंतर एक एक गोष्टी आपण पुढे जात चाललो. वाफेची इंजिन्स आली, आगगाड्या आल्या. आगगाड्या म्हणजे अक्षरशः आपण त्यावेळेला पाहायचो, काही वेळेला पिक्चर मध्ये बघायचो की ते कामगार कोळसे नुसते टाकत राहायचे आणि तो धगधगता सगळा तो अग्नी, वरनं तो धूर सोडला जायचा. आणि लहानपणी एक गाणं होतं, झुको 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 आगीनं गाडी, धुरांच्या रेषा हवेत सोडी. आता त्या धुरांच्या रेषा लांबून पाहताना मजा वाटायची, पण त्या धुरांच्या रेषा पुढे जाऊन काळं कबीरनं चित्र रेखाटतात ह्याच्याकडे आपलं लक्ष गेलं नव्हतं. आज आपलं लक्ष गेलेलं आहे आणि म्हणून त्या आगगाड्या बाद झाल्या. त्याला आता इलेक्ट्रिक वरती चालणाऱ्या आल्या. आता काल परवाकडेच मुंबईमधली मेट्रोची लाईन सुरू केली. खरं म्हटलं तर गेले 1-2 दिवस सातत्याने महाराष्ट्रामध्ये काही ना काहीतरी जनतेच्या उपयोगाच्या दृष्टीने चांगली कामं नुसती घोषित नव्हे तर त्यांचं लोकार्पण करत आलेलो आहोत. मराठी भाषा भवन असेल, मेट्रो लाईन असेल, पोलिसांचं 112 डायल 112 ऍप असेल, त्याच्या आधी जीएसटी भवन असेल. काल ऊसतोड कामगारांचं महामंडळांच्या ऑफिसचं लोकार्पण झालं. आणि आज हा अत्यंत महत्वाचा जो कार्यक्रम आहे तो जगावं कसं, एक आरोग्यदायी जीवन हे कसं आपण प्राप्त करू शकतो ते दाखवण्यासाठी आजचा उपक्रम आहे. आणि मला अभिमान आहे
महाराष्ट्रामध्ये पुण्यामध्ये एक आपण म्हणतो की पुणे तिथे काय होणे, तर त्या पुण्याने एक नेतृत्व स्वीकारलेलं आहे. पहिली परिषद आपली पुण्यात झालेली आहे. नितीनजी आपण म्हणालात त्याच्याप्रमाणे नागपूरमध्ये सुद्धा हे करू, मुंबईमध्ये तर होणारच आहे, मराठवाड्यात होईल. जिथे जिथे करता येणं शक्य असेल तिथे तिथे ह्या अशा परिषदांचं आयोजन हे केलंच पाहिजे. दोन गोष्टी आहेत. एक तर आपण आता नेमकं काय करतो आहोत आणि त्याच्याबद्दल जनजागृती. आणि जनजागृती झाल्यानंतर नुसतं उंटावरनं शेळ्या हाकणं नको, की आपण काहीतरी केलं पाहिजे, ह्या दिशेने गेलं पाहिजे, कसं केलं पाहिजे. तर आज या चर्चासत्रामध्येच जे पर्यायी इंधन आपण म्हणतोय, मग ते इलेक्ट्रिक व्हेकल्स असतील किंवा बायोफ्युएल असेल किंवा आणखीन काही असेल, त्या वाहनांचं प्रदर्शनच नव्हे तर तिथल्या तिथे विक्री सुद्धा आपण करतो आहोत. जनतेला या गोष्टी पाहिजेत. जनतेला काही गोष्टी कळत नाही तशातला भाग नाहीये, जनतेला सगळं कळते. पण शेवटी उपलब्धता ही कोण करून देणार? उपलब्धता करून देणं हे आपल्या सरकारचं काम आहे. आणि त्या अनुषंगाने जर का आपण पाहिलं तर आपण प्रदर्शन केलेलं आहे, चर्चासत्र ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये अनेक मान्यवरांनी आपापली मतं मांडलेली आहेत. आणि बरोबरीने देसाई साहेब आपण जे म्हणालात की उद्योजकांना महाराष्ट्रात यावंसं वाटलं पाहिजे. का आम्ही महाराष्ट्रामध्ये का यावं? महाराष्ट्रामध्ये आल्यानंतर जी उद्योग करताना सहज सुलभता लागते. म्हणजे गाडी चालवताना स्पीड ब्रेकर मी समजू शकतो, शाळा आहे, वेग आवरा. पण गुंतवणूक करताना स्पीड ब्रेकर आले तर मग मात्र थोडंसं अवघड होतं. म्हणून गुंतवणूकदारांना, उद्योजकांना त्यांच्या मार्गातले स्पीड ब्रेकर काढणं आणि त्यांचा ड्राईव्ह जो आहे तो स्मूथ व्हावा याच्यासाठी सुद्धा जी आपण पावलं उचललेली आहेत आणि उचलतो आहोत ते सुद्धा कौतुकास्पद आहे. मला राजीव जी, आपने जो अपेक्षा व्यक्त की है वो अपेक्षा हम सिर्फ सुनकर छोड़ देंगे ऐसे नहीं है. आप तो हमेशा साथ देते आए हो और आगे भी देने वाले हो. और आप पक्का भरोसा रखिए, विश्वास रखिए, जो भी उम्मीद आप महाराष्ट्र से करोगे महाराष्ट्र पीछे नहीं जाएगा. महाराष्ट्र हमेशा आगे जाने वाला स्टेट है. जो भी करने की आवश्यकता है, जरूरत है, वो तो हम करते आए हैं और इसके आगे भी करेंगे, जरूर करेंगे. और वो इसलिए करेंगे कि सिर्फ हम महाराष्ट्र का विचार नहीं करते, हम तो पूरे देश का विचार कर रहे हैं. और इसलिए मुझे अभिमान है कि महाराष्ट्र हमेशा एक दिशा दिखाने वाला राज्य रहा है. और महाराष्ट्र में जिसकी शुरुआत होती है वो पूरे देश अपनाता है, पूरा देश अपनाता है. आणि म्हणून मला ज्या ज्या काही गोष्टी करता येणं शक्य असतील त्या आपण केल्याशिवाय राहणार नाही. आपण साहजिकच आहे की गेल्या 1-2 वर्षाच्या नाही म्हटलं तरी एका पॉज मोड नंतर प्ले मोडवरती आलेलो आहोत. जणू काही आपलं आयुष्य पॉज झालं होतं. जिथल्या तिथे जैसे थे क्या करे, मास्क पहनकर घूमना है, एक दूसरे से मिलना भी कम हुआ था. बीच में तो लॉकडाउन था, तो मिलना तो असंभव होता. पण आता आपण ही थोडीशी बंधनं हटवलेली आहेत. हा मधला जो काय आता काळ, कारण अजूनही करोनाचा धोका गेलेला नाहीये, पूर्ण गेलेला नाही, तो जात नाही, तोपर्यंत काळजीपूर्वक पावलं ही आपल्याला टाकावी लागणार आहेत. पण जेव्हा हा आता काळ एक आलेला आहे की जिथे आपण बंधन मुक्त आयुष्य पुन्हा सुरू करतो आहोत, तिथे या सगळ्या काही गोष्टी झपाट्याने करण्याची आवश्यकता आहे. जसा कोरोना हा एक वायरस आहे तसंच प्रदूषण हा एक वायरस आहे. प्रदूषण, पोल्यूशन ये भी एक वायरस ही आहे जो दिखाई नहीं दे रहा है, पण आपण अनुभवतो आहोत. अनेकांना लंग्सचे विकार असतील, फुफ्फुसाचे असतील, आज अनेकांना ते भोगावे लागते. पण त्यातून मुक्ती म्हणजे औषधोपचाराची वेळच येऊ नये त्याच्या आधीच असं काही वातावरण आणि पर्यावरण आपण निर्माण केलं पाहिजे. निर्माण हा शब्द योग्य अयोग्य माहिती नाही, पण पर्यावरण जपलं पाहिजे. आणि त्याच्यासाठी सुद्धा मध्ये एक कार्यक्रम आदित्यने केला होता. त्यावेळेला सुद्धा बाकीचे सर्व सहकारी मंत्री होते. शाश्वत विकास मी म्हटलं होतं, तर विकास ठीक आहे, परत त्याला शाश्वत हा शब्द काय भानगड आहे? शाश्वत विकास आणि विकास मधला फरक काय? तसं नाही, फरक आहे. शाश्वत विकास म्हणजे पर्यावरणाची हानी होऊ न देता, आणि जर का नाईलाजाने होणार असेल तर कमीत कमी पर्यावरणाला धोका पोहोचेल असं करून, दूरगामी विचार करून जो दीर्घकाळ टिकेल असा विकास करणं हे फार महत्वाचं आहे. अनेकदा आपण पाहतो की मी नेहमी एक उदाहरण गेले काही दिवस सातत्याने सांगतोय अशा कार्यक्रमामध्ये की पर्यावरणाचा जर का आपण विचार केला नाही तर आपल्याला फटका पडतोच. जर का आपण निसर्गावरती अतिक्रमण एका मर्यादेच्या बाहेर करायला लागलो तर तो शेवटी निसर्ग आहे, आणि त्याच्यात तो जर का एकदा कोपला तर आपण कुठेही, म्हणजे किती वेगवान गाड्या आणा, आपण त्याच्या कोपाच्या पुढे धावूच शकणार नाहीये. मध्ये एक गेल्या वर्षीच ते टिहरी धरण
कोसळलं सगळं, अतिवृष्टी झाली आणि सगळं ते वाहून गेलं. आता सुद्धा मी ऐकलं की कुठेतरी एक मोठा हिमनग वितळला आणि पाण्याची पातळी वाढली. जो काही एक धोका सांगितला जातोय की हिमनग आणि डोंगरावरचा बर्फ जो हिमालयात असेल, परदेशात आहे, तो ज्याला पण पर्यावरणातल्या बदलामुळे ग्लोबल वॉर्मिंग हे असंच वाढत राहिलं तर आणि तो बर्फ वितळला तर आपलं अर्ध्याहून अधिक जग हे पाण्याखाली येऊ शकतं. मग हा धोका टाळता येईल का? कल्पना नाही. लांबवता येईल का? जरूर लांबवता येईल. आणि तो जर का आपल्याला धोका लांबवायचा असेल तर मग मात्र पर्यायी इंधन असेल, ज्या ज्या गोष्टींमुळे पर्यावरणाला हानी पोचते त्या त्या गोष्टी सगळ्या टाळून त्याला पर्याय काय देता येईल याच्याकडे आपल्याला आता प्रयत्न केला पाहिजे. आणि त्या दृष्टीने टाकलेलं हे महत्वाचं पाऊल मला पुन्हा एकदा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री म्हणून आणि साहजिकच आहे सगळ्यांचा कुटुंब प्रमुख म्हणून अभिमान आहे की पर्यावरण मंत्री आहेत, उद्योग मंत्री आहेत, ऊर्जा मंत्री सगळेच आणि त्यांचे सगळे अधिकारी वर्ग. आणि परत एकदा सांगतो, ज्यांनी ही परिषद आयोजन करण्यामध्ये पुढाकार घेतलेला आहे त्यांना मी खरंच मनापासून धन्यवाद देतो आहे. आणि तुम्ही पुण्यामध्येच न थांबता राज्यभर एक जनजागृती आणि पर्यायी इंधनावरती चालणारी वाहनं ही जनतेला उपलब्ध करून द्याल अशी अपेक्षा बाळगतो. बाकी त्याच्यासाठी किती चार्जिंग स्टेशन्स पाहिजेत, किती काय, हे ओघाने आलंच. पण ह्या सगळ्याचा विचार करून आपण अधोगतीच्या नव्हे तर प्रगतीच्या मार्गाने चाललेलं पहिलं राज्य आहे हे देशाला दाखवून दिलं. त्याच्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद माननीय मुख्यमंत्री महोदय. आणि आता यानंतर आभार प्रदर्शन करण्यासाठी श्री सुधीर मेहताजी, ऑनरेबल प्रेसिडेंट MCCIA यांना विनंती करतो. Our Honorable Chief Minister Shri Uddhav ji, Tatkare ji, Shri Rajiv Kumar ji, Subhash Desai ji, Nitin Raut ji, Aditya ji, Ma'am Aditi ji, Anbalagan ji, on behalf of MCCIA, on behalf of all the organizers of the conference, and as a Punekar, it's my privilege to propose the vote of thanks. I think what was laid out today for us is the beginning of a journey that is going to be a historic journey. For a dish to be successful, or you need a master chef, and we have Aditya ji here today. I think we've seen the passion that he has brought to this department. We've seen the passion that he's brought to all of the thinking that's gone into this policy. And Pune and Maharashtra is definitely going to lead the future as far as alternative fuels are concerned. Clearly the next 10 to 20 years are going to be decades where there is going to be this huge transition. And as I mentioned at the start of the conference, this is probably the single biggest business opportunity that we have in the country and in the world. And I'm sure Pune and Maharashtra will lead the way. We are thankful to all of you who came here today. We are indeed very, very honored to have the presence of the Honorable Chief Minister, all of the ministers here, which clearly conveys the intent of the state government. I can commit on behalf of industry, on behalf of all the academic institutions here, on behalf of all the research institutions here, on behalf of all the citizens of Pune, that we will together with the government make this as one of the centers for alternative fuels, not just for India, but around the world. Please do come to our city. Please do research in our city, produce in the city, produce not just for India, but produce for the world. And as all great cities are known, hopefully over the next 10 to 15 years, our city will be known for being the center of innovation in this new economy, which is going to transform how we live. Thank you again, ladies and gentlemen. व्यासपीठावरील मान्यवरांचे आणि उपस्थितांचे पुन्हा एकदा आभार मानतो आणि हे सत्र इथे संपलं असं जाहीर करतो.